आमचे साई बँड मसावत, ज्यांच्यामुळे पूर्ण मसावताचं नाव महाराष्ट्रामध्ये लौकिक झाले असे आमचे मोहन पाटील यांच्या हस्ते बँडचं उद्घाटन होणार आहे. तरी मोहन रामकृष्ण पाटील यांनी स्टेजवर यायचे. मसावत म्हटलं की जुनी परंपरा आहे बँडची मित्रांनो. मसावत म्हटलं की जुनी परंपरा आहे आपल्या बँडची. अगोदर बँड होता आपल्या कासम बँड. कासम बँडने पूर्ण महाराष्ट्रात नाव लौकिक केलं. त्याच्यानंतर आमचा साई बँड मसावत, मोहन पाटलांनी आपल्या मसावत गावाचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव लौकिक केलं. आणि आता आज ओपन होतोय आमचा साई संगीत बँड. एक मिनिट, आमच्या वाद्य कलाकारांना जागा द्यायची आहे तिथं. एक मिनिट वाजू नका. पहिल्या बँडच्या गाडीचं आपण श्रीफळ फोडून उद्घाटन करणार आहोत. त्याच्यानंतर गाणी घेऊ आणि नंतर आमच्या भूषण दादांचं मनोगत व्यक्त होईल आणि आमचे पारोड्याचे महेश भाऊंचं गीत होईल. राहुल गड्डी यांचं गीत होईल. आणि या माझा गाव आणि माझा अभिमान या गोष्टीवर आमच्या मोहन पाटलांचं इंदलकर भाऊ स्वागत करीत आहे आणि सत्कार करीत आहे. मित्रांनो, जोरदार टाळ्या वाजवायचे. क्या बात आहे. आपल्या गावाचं नाव लौकिक होतं. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या द्या आपल्या मोहन फोडण्यासाठी. जागा द्या बरं. ठीक आहे. सोबत आपल्या भूषण दादा श्रीफळ फोडण्यासाठी तिथे जातील मोहन पाटलांसोबत. भूषण दादांना विनंती. भूषण दादा, विलास भाऊ आणि राहुल भाऊ यांनी सर्वांनी श्रीफळ फोडण्यासाठी यायचं आहे तिथे गाडीजवळ. कृपया मंडळींनी जागा द्या. आलेले आपले सर्व रील स्टार यांनी तिथं श्रीफळ फोडण्यासाठी जायचंय. आपल्या बँडचं उद्घाटन होत आहे. आपले नागोलीचे रिदमने ढोल ताशे वाजवायचे. श्रीफळ फोडत असताना पॅड रिदम ढोल आणि टेजवरची मंडळी कृपया आपल्या भूषण दादांचा प्रभाव खाली उतरून जा बरं. कृपया सर्वांना विनंती, खाली उतरा बरं. टेजवर उतरून जा. हे बघा मित्रांनो, आग्रहाची नम्र विनंती, थोडं साईडला व्हा. थोडी साईड द्या. वाद्य कलाकारांना जागा द्या बरं. कृपया सर्वांना विनंती, वाद्य
जागा द्या. आपला कार्यक्रम बराचसा अर्धा एक तास चालणार आहे. वाद्य कलाकारांना जागा द्या. बरेचसे गाणे होतील. सगळ्यांना सूचना आहे की शेतकरी पदवर असतील प्रत्येक कलाकारांचा कलाकारांना जागा द्या फक्त आपल्या देश. माईकचा आवाज क्लिअर कर रे तो. सागर राहुल दादांचं गीत आहे. हा, डोंगर हिरवागार हे गीत आपण सर्वांनी ऐकलं असेल. तर या गीताचे सर्व आमचे राहुल दादा यांचं एक गीत होऊन द्या बँडवर.